मिसळ 50 रुपये प्लेट. 50 रुपये प्लेट बोलते, पण एवढी मिसळ देत नाही ना हॉटेलमध्ये. जास्त टाकले असते. हा, कमी देतात ना, त्याच्यापेक्षा अर्धी देतात आणि तरी जास्त देतात. हा, पण आपल्या घरगुती आपण कसं पोट भरायला कसं पण खाऊ शकतो ना आपण. उलट मला असं आवडतं खायला जास्त. हा, हे आता मिक्स करून असंच खाऊ शकतो. आणि फक्त वेगळी तरी घ्यायची, वेगळी वाटीमध्ये तरी घ्यायची. नमस्ते, आज मी मिसळ बनवते, पुणेरी मिसळ. आणि आपलं कसं घरगुती साहित्यामध्ये बनवायची. आता मी पहिला आहे ना, मी मिसळमध्ये बघा मटकी घेतली आहे, वाटाणे घेतले आहे. आता आपल्याला हिरवे वाटाणे नाही ना, तर हे सफेद वाटाणे आणि चणे. आता पहिला आपल्याला कडधान्य शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी कुकर ठेवला आहे. आता कुकर आपला तापला आहे, आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया थोडासा. तेल तापला ना की आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. अर्धा चमचा मोहरी घ्यायची, अर्धा चमचा जिरा घ्यायचा. त्याच्यामध्ये जिरं टाकते, थोडासा हिंग 2 चिमटी. आणि गॅस आहे ना बारीक करायचा. हे आपण सर्व टाकतो ना तेव्हा साहित्य टाकताना गॅस बारीक करायचा. आता हे आलं, लसूण आणि मिरची हे मी बारीक करून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. ते आपलं चांगला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये आहे ना एक कांदा आणि एक टोमॅटो. कांदा चांगला लाल होईपर्यंत फ्राय करायचा आहे. कांदा चांगला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो टाकायचा बारीक करून. एक मिनिट झालाय, टोमॅटो चांगला फ्राय झालाय बघा. आता चांगला ढवळून फ्राय करून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये थोडी हळद टाकते, थोडीशी हळद टाकायची. आणि आता याच्यामध्ये आपल्याला हे आपण जे कडधान्य घेतलंय ना ते टाकायचं. हे बघा 1 कप मटकी घेतली आहे. ते आपल्याला अर्धा कप वाटाणे आणि अर्धा कप चणे. दोन मिनिटं चांगलं ढवळून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि कमी जास्त लागलं तर आपण नंतर टाकायचं. आता हे चांगलं मिक्स झालंय बघा. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. चांगले 2-3 शिट्या करून घ्यायचं आहे. पाणी जरा जास्तच टाकायचं थोडं, म्हणजे जास्त पण टाकायचं नाही, कुकरमधून वरती नाही पाणी आलं पाहिजे शिट्टीतून, असं टाकायचं. आता झाकण लावते आणि शिट्या करून घेते. आता शिट्या आपल्याला 3-4 करून घ्यायची. आता इथे मी पॅन ठेवलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना मला हे खोबरं भाजायचं आहे. एक कांदा, टोमॅटो आणि थोडीशी लसूण. हे 2 कांदे आहेत, 2 टोमॅटो आहेत. आणि आपल्याला थोडासा खोबरा घ्यायचा आहे, सुका खोबरा. हे पहिला मी खोबरा भाजून घेते सुका. खोबरा चांगला लाल करून घ्यायचा, भाजून मस्तपैकी भाजायचा बघा. असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. आपण खोबरा चांगला भाजला ना की आपली आहे ना मिसळची तरी चांगली येते. आता याच्यात थोडासा आहे ना तेल टाकते कांदा भाजायला. कांदा भाजला ना चांगला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून टोमॅटो नरम होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा चांगला आहे ना भाजून घ्यायचा, त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचा. नाहीतर काय होतं माहिती आहे का, कांदा असा कच्चा असेल आणि टोमॅटो टाकला ना तर कांदा भाजत नाही, कच्चा राहतो. इथे चांगले 4-5 शिट्या झाले आहे. आता इथे कांदा पण बघा चांगला भाजला आहे. आता याच्यामध्ये आहे ना मी टोमॅटो टाकते आणि लसूण टाकते. थोडीशी लसूण घेतली आहे, 4-5 पाकळ्या. टोमॅटो का त्याच्यामध्ये भाजायचा, त्या टोमॅटोचा आहे ना कच्चापणा निघून जातो. म्हणजे कच्चा वास येतो ना उग्रट, तो वास येत नाही आणि आंबटपणा येतो चांगला त्याला, झणझणीत टेस्ट येते त्याची. आता टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत भाजायचा आहे. असा आपला कांदा आणि टोमॅटो आहे ना असा चांगला भाजून घ्यायचा. टोमॅटो पूर्ण आहे ना त्याच्यात नरम झाला पाहिजे, शिजला पाहिजे एकदम, तर त्याची ग्रेव्ही बनते मस्तपैकी. आता हे मस्त भाजलेलं आहे बघा आणि त्याला टेस्ट पण येते.
आता हे थोडं थंड करून घ्यायचं आणि मग वाटून घ्यायचं मिक्सरला. आता कुकर एकसाथ थंड होईल, कुकर पण आणि आपलं वाटत पण. आपला मसाला थंड झाला आहे भाजलेला आणि इथे कुकर पण थंड झाला आहे. बघा हे कुकरचं प्रेशर आहे ना हा वरती असतो आणि जर प्रेशर संपला ना मग हा स्क्रू खाली होतो. हे आता वाटून घेते, पाणी टाकून वाटून घेते. थोडं पाणी टाकते आणि वाटून घेते. दिल आपली कुठे झोपली बघा, दिल बघायची आहे कुठे झोपली. हे आपलं इथे वाटून झालंय बघा, बारीक पेस्ट केले एकदम. आणि इथे कुकर पण आपला प्रेशर त्याचा संपलाय. आता मग कुकर पण खोलून घेऊया. मस्त शिजलंय मटकी. आता इथे मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आता तेल टाकते. आता आपण आहे ना तेलामध्ये ही वाटलेली ग्रेव्ही आहे ना ती टाकायची. ही आपली ग्रेव्ही आहे ना 2-3 मिनिटं चांगली अशी हे करून घ्यायची, फ्राय करून. आता ह्याच्यामध्ये आहे ना हे आपली लाल मिरची पावडर घेतलेली आहे ना ती टाकायची 1 चमचा. आता आपलं चांगलं मसाला बघा 2-3 मिनिटं चांगला ढवळून घेतलाय. आता पण हे आपलं कडधान्य शिजलेलं आहे ना ह्याच्यात पहिला आधी थोडा वरचा पाणी ओतते त्याच्यामध्ये आणि सांभाळून ओतायचा. वरचं पाणी का ओतलं माहिती आहे, ती आपली ग्रेव्ही आहे ना ते त्याच्यात गुटल्या नको व्हायला म्हणून अशी पहिलं पाणी टाकून ढवळून घ्यायचं चांगलं. आता आपलं हे त्याचं कडधान्य आहे ना ते सर्व टाकून देते त्याच्यामध्ये. कुकर कसा जड असतो ना म्हणून डायरेक्ट ओतायचं नाही. आता त्याच्यामध्ये मिसळ मसाला टाकते, 1 चमचा घेतलाय. आता तुम्हाला आहे ना जसं पातळ घट्ट पाहिजे असेल ना तसं तुम्ही पाणी टाकू शकता. मी पहिलंच पाणी टाकलेलं आहे, आता मी थोडं पाणी टाकणार आहे. आता आपल्याला ही घट्ट वाटत असेल ना, ही बघा ही अशी घट्ट वाटत असेल ना, कारण मिसळ आहे ना घट्ट नसते एवढी, थोडं पाणी टाकते. गरम पाणी टाकायचं. आता आपण मीठ टाकायचं चवीपुरता. आपण पहिला आहे ना कडधान्य शिजत ठेवलं तेव्हा थोडासा टाकला होता ना, आपण आता चाकून बघायचा पहिला आणि मग मीठ टाकायचं. आता याला वरती तरी यायला आहे ना एकदम बारीक गॅस करून त्याच्यावर झाकण ठेवायचं, मग त्याला वरती तरी सुटते. आता बारीक केलंय गॅस, आता झाकण मारते. चांगली 3-4 मिनिटं तरी झाकण मारायचं म्हणजे त्याची वरती आहे ना तरी चांगली येईल, कलर मस्त येईल. तोपर्यंत बसून नाही राहायचं, तोपर्यंत आपली भांडी बिंडी सगळी घासून टाकायची. आता आपली मिसळ बघूया खोलून. आपली तरीवाली मिसळ गोल फिरते कढई बघ. आता मी सर्व करते, टेस्ट करून दाखवा. आता टेस्ट करून सांगणार आहे काजल. आता इकडे आपली मिसळ रेसिपी रेडी आहे. चला काजल आणि मम्मी दोघांनी टेस्ट करा. चला आपण पकडलेली आहे. मी टेस्ट नंतर करते, काजल टेस्ट करू दे. रसा दे वाजून. हा दे रसा, दे रसा कमी आहे. आधी हे संपवते. नाही नाही रसा घे ना त्याच्यात. लागेल लागेल घे. तरी आपली तरी आहे चांगली घे. केली आपल्या घरी. तरी गेली आपल्या घरी. चल मी पकडतो, तू पाव टेस्ट करून दाखव. घे घे. सुगंध तर एकदम छान आलेला आहे. हा. बघून पण एकदम मस्त टेम्पटिंग वाटते. ताई तरीचा खाते, कलर
ताई बाहेर खाते. तरीचा कलर पण एकदम रेड आलाय. मस्त आहे. खूप मस्त आहे. असं वाटतंय बाहेर कुठे हॉटेल मधलं आणलंय की काय घरी. हा काय? होय. आणि एकदम फरसाण मस्त सोबत आहे. खायला तर अजून मजा. हो. फरसाण बघ एवढा दिलेला आहे. फरसाण पाहिजेच ह्याच्यात भाजी ना. अशी तर पोट तर भरतं. हा नाही कॉम्बिनेशन पण चांगली लागते फरसाण आणि भाजी. मेन कॉम्बिनेशन झाली पाहिजे ती. खूप मस्त. आता हे सर्वांना वाटलं जाते ना. चला तर जा काजल बाहेर खा जा. ते सर्वांसाठी ना. होय. ओके. तर रेसिपी कशी वाटली आम्हाला सांगा, बरोबर ना. रेसिपीला लाईक करत जा, शेअर करत लाईक जा. करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन फ्री आहे. सबस्क्राईब केल्याने तुम्हाला रोजचे व्हिडिओ बरोबर टायमावर दिसतील आणि तुम्हाला नोटिफिकेशन येईल त्याचं. 4 वाजता. बरोबर. चला बाय बाय. बाय बाय. या सर्वांनी आमच्या अशी बरोबर. मिसळ बनवा आणि आता संपवायला या लवकर या पटकन. पटापट.